वैभववाडी तालुक्याच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच येथील आमदाराला मंत्रिपद मिळालंय। आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून प्रथमच मंत्रिपद असलेला आमदार लाभलाय। त्यामुळे गेल्या 44 वर्षांचा विकासाचा बॅकलॉग आता भरून निघणार असल्याची अपेक्षा वैभववाडीकरांना आहे। याबाबतचा पाहूयात स्पेशल रिपोर्ट। नागपूर इथं रविवारी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला। यामध्ये कणकवली, वैभववाडी, देवगड या मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली। मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर शास्त्र शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल। या विस्तारानं वैभववाडीकरांसाठी एक इतिहास घडवला। वैभववाडी तालुका निर्मितीनंतर पहिल्यांदाच मंत्री असलेला आमदार तालुकावासियांना लाभलाय। या तालुक्याची निर्मिती 1980 साली झाली। मात्र 1980 ते 2009 पर्यंत हा तालुका पन्हाळा, गगनबावडा या विधानसभा आणि इचलकरंजी या लोकसभा मतदारसंघात होता। सन 1978 ते 99 या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व स्वर्गीय यशवंतराव एकनाथ पाटील करत होते। त्यानंतर विनय कोरे हे आमदार झाले। सन 2009 मध्ये हा तालुका कणकवली, देवगड मतदारसंघाशी जोडला गेला। याच वर्षी प्रमोद चठार हे पहिल्यांदा आमदार झाले। यानंतर सलग 3 टर्म आमदार नितेश राणे हे निवडून आले। मात्र सन 2024 पर्यंत या मतदारसंघातील आमदाराला मंत्रिपद मिळालं नव्हतं। अखेर ही संधी या वर्षी चालून आली। तालुका निर्मितीनंतर 44 वर्षांनंतर मंत्री असलेला आमदार वैभववाडीकरांना प्रथमच लाभलाय। त्यामुळे तालुक्यात आता प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लागण्याची अपेक्षा तालुकावासियांना आहे। यामध्ये वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग, नाधवडे MIDC, ऊस संशोधन केंद्र, सुसज्ज आरोग्य व्यवस्था, नापडे धबधबा, धरणांचे कालवे, ऐनारी गुहा यांसह तालुक्यातील पर्यटन स्थळांचा विकास आदी प्रमुख कामं होणं अपेक्षित आहे। पुढील 5 वर्षात ही कामं मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।